तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आमच्या मॅचेस पण आहे खाली, तर चालू ही टी शर्ट आहे तिकडे जाऊन चेंज होणार आहे. तर बघाच ब्लॉग काय मॅचेसमध्ये काय होते काय माहीत नाही. गोल्डन चषक आहे जो त्या दिवशी डेली ब्लॉगमध्ये अनावरण केलेलं त्याचं आहे. तर माझ्या टीमचं नाव आहे अक्षय 11. तर बघू आता लीग आहे अप्पांटर्स लीग APL. तर बघा ब्लॉग आणि एन्जॉय करा. तर ब्लॅक कपल असेल प्रत्येकाने नोंद घ्यायची. टी शर्ट परिधान म्हणून खेळायचं आहे याची नोंद घ्यायची. चला हो सामन्याकडे पहिला सामना पहिलाच गोल त्याच्या ठिकाणी निघतोय. कोण तर नक्कीच अक्षय शिंदे चिखली सहकडून राईट ऑफ राऊंड द विकेट सामना करतोय. स्वप्नील चकपाळ पहिला चेंडू लेग चान्स केला त्या ठिकाणी क्विक आणि एक धाव मात्र घेतली गेलेली आहे. एका धावे संघाचं खातं गोलतोय, वैयक्तिक खातं गोलतोय. श्री साईला संघाकडून स्वतः स्वप्नील चकपाळ संघाचा संघमालक आणि कर्णधार दोन्ही भूमिका त्याला बजवायच्या आहेत. विवेक गावडे मात्र आगे झालाय स्ट्राईक एंडला. दुसरा चेंडू टाकतो या ठिकाणी अक्षय शिंदे. नेट बॉल असेल. पहिली ओव्हर पॉवर प्लेची असताना संघाच्या ठिकाणी खेळाच्या दृष्टिकोनात तयार राहायचं आहे. दुसरा चेंडू त्या ठिकाणी लॉब्स केलाय. समोर दिसेल त्या ठिकाणी देवेश सुरू आहे. कोणती चूक करणार नाहीये. डॉट चेंडूची सांगता होते. निर्धार चेंडू पुन्हा एकदा मोठा खेळण्याचा प्रयत्न परंतु या ठिकाणी चेंडू फुल बॉल केलाय. पुढचा चेंडू किशन गरुडे यांचा. हो आता मला खेळला करा या ठिकाणी बघूया काय होते. थोडासा पाय चेंडू या ठिकाणी खरा परंतु टॉस सिंग झालाय. हेड्स अँड कॉल. शिवगजना बॉयने कॉल केला हेड्स आणि कोणासाठी गेलाय तर शिवसंभाजी स्टार संघाने या ठिकाणी कौल जिंकलाय. आपल्या नक्कीच निर्णय तर कळवायचा लगेच तुम्ही. प्रत्येक संघाला विनंती असेल आपण काय ती स्ट्रॅटेजी बलिंग करून घ्यायचं. आपण तुम्हाला काय घ्यायचंय, बॅटिंग घ्यायचे, बॉलिंग घ्यायचे. येस अजय जणाला काय घेतलंय प्रथमेश घोटल अप्पांटर्स लीग मध्ये आपण पाहतोय. हो चांगली पिचिंग केले. नो बॉल. यस पिचिंग चांगली होती परंतु थोडस या ठिकाणी लक्ष्मण रेखा ओलांडली नव्हती गेली आणि त्यामुळे दंडित केले या ठिकाणी पंच भरगच्च असे आमचे नवीन रुपेश शिंदे जानकर सगळ्यांचे हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या वतीने. दुसरा चेंडू घेऊन प्रथमेश घोटल पुन्हा एकदा सज्जा पुन्हा एकदा आवडत एक बुकनाक जबरदस्त या ठिकाणी झेल घेता तुम्ही. यस ऑल ओके राहुल बरोबर आलाय. अरे अजून त्याला मॅच खेळायची आले नक्कीच. यस या हो लागू पाटील त्या ठिकाणी तेजस शेलार काहीसा माझा कालचा कालमंत्र कामाला आला की काय. माझे शब्द तिकट लागली की काय. तेजस शेलार चांगली गोलंदाजी करतो. हो आता म्हणतो सुरेख चांगला चेंडू टाकला. चांगला चेंडू हाताळलाय. एकदा मिळते दासकी टेकडी पण तसं जाऊन पोहोचते 15 आकड्यावरती. षटक क्रमांक दुसरा मार्ग असतो. 4 चेंडू हाताळले गेले. दासक झाले 15.
2 to go. 2 चेंडू शिल्लक ट्राय केला तो सूरज जिगवन ज्याने मात्र प्रथमच घोटाला बॅक टू बॅक 2 चौकार लागायला होते. तोच फलंदाज आता मात्र लगेच ट्राय केला. सुरज फटका नो बॉल नो चेंडू आणि येतो चौकार. असे एकंदरीत धाव संख्या धावून पोहोचते 21 आकड्यावरती. षटक रत्न दुसरं मार्ग असतं द्यावी लागेल त्याला. 38 धावांचं आव्हान आहे. आणि राहुल गुरव माघारी पडतो लागेल या ठिकाणी. चांगलं षटक टाकलं होतं ते सरांनी बघू. एक चौकार आला एक नो बॉल आला काही हरकत नाहीये. आणि धावा खर्च केल्या त्या फक्त आणि नो बॉल नो प्लस 1 2 धावा भेटतील. धडोकेत भर धावसंख्या जाऊन पोहोचते 30 आकड्यावरती. म्हणजे आता 7 चेंडू आणि 8 धावांची गरज. 7 चेंडू 8 धावांची गरज. हो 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 काय सुयोग मुकना टाळ्यांचा गळ झाला पाहिजे. जर सुयोग मुलाची फिल्डिंग आवडली असेल तर टाळ्यांचा गळ झाला पाहिजे मित्रांनो. सुयोग मुकना आज या ठिकाणी पहिल्यांदाच या ठिकाणी स्पर्धेमध्ये खेळतोय आणि जबरदस्त कामगिरी करतोय. सुयोग मुकना आपल्या संघासाठी नो बॉल हे जागा जोड होता. येस मित्रांनो मॅच नंतर मस्तपैकी लवकर बाहेर आले. शुभ सकाळ नाही आता शुभ रात्र होत आले. तर मस्त झालं मॅच चालू आहे अजून. तर हा म्हणतो उचलून घे इडा पावटा. तर आता घरी मस्तपैकी बनतायत. काय बनतायत तर बघूया आपण काय बनतंय. मस्तपैकी गोल गोल ब्रेडचं काय बटाट्याचं काय सगळं मिक्स करून काय बनवतात ते बघूया आपण. थांब ना जरा यार. हे व्लॉग शूट करताना मध्ये मध्ये यार काय बोलायचं आता यार. तर बघूया आपण काय बनतंय. तर इकडे बनतायत क्रिस्पी व्हेज ब्रेड रोल. ब्रेडचं मस्त मिक्सरला वाटून घेतलेलं बघा. इकडे मस्त मिक्सर तयार आहे. इकडे मम्मी आपल्या मस्त इथे रेसिपी ब्लॉग आहे ना आपला. आहे रेसिपी ब्लॉग आहे. मम्मीच्या लक्षात आहे बाई. हे बसू मी इथे. हात कसा हा कालो ए असं इकडं तिकडं पूजा चालू आहे त्याच्यामुळे मला मोठ्याने बोलायला लागते. आता हे बघा इकडे मस्त असं ठेवलं. आता नंतर फ्राय करू शकतो आपण. हे बघा मम्मी तिकडे लाडूसारखं वळते छानपैकी सॉफ्ट अशा हाताने. थोडं पाणी घेतलंय आणि इकडे ऋतू तयार करते. नंतर आपण आता तळताना बघू फ्राय करताना बघू. आज खायचं असेल तर बघू खा. मग फ्रेश आज मस्त लागेल. जेवताना घे एक 2 तरी मजा आहे. ओके तर तळताना बघूया. तर मित्रांनो इकडे मस्तपैकी आता ब्रेड रोल फ्राय करायला घेतले. ही टेक्निक लय भारी आहे. फ्राय करायला घेतले. अरे हाताने हा मस्तपैकी होऊ दे फ्राय. मग जेवताना आपण बघू. आणि याचा ब्लॉग आपल्या चॅनलवर आहे तर जाऊन नक्की बघा. छान असा ब्लॉग आहे. मी इथे लिंक पण देतो बघा. आय बटनवर जाऊन क्लिक करा. मस्त गोल्डन झाले. तुम्हाला याच्यात गोल्डन झाले. तुम्ही ट्राय केलं मी खायचं ट्राय केलंय. नाही तुम्ही शिकवलं पण आहे. शिकवलं. हे ब्लॉग चांगला बघितलाय. बघा तुम्ही पण बघा जाऊन. म्हणजे मी ठीक आहे. तर पूजा असल्यामुळे भरपूर आवाज येतो बाहेरचा त्यामुळे मी कमी शूट करतोय. ते बघा झाले छान प्रकारे. आणि येणारा जाता टिश्यूवर या आले. नंतर आपण खायचे मस्तपैकी क्रिस्पी कुरकुरीत. आणि मम्मी आले क्रिस्पी कुरकुरीत. हा ठीक आहे. तर चला नंतर बघूया. तर मित्रांनो अशा प्रकारे मॅचेस वगैरे झाल्या छान झाला. तर
छोटा सोनू होता आपला, तो फायनलला हरला. तर छान झालं. मी थांब जरा हां थांब जरा काय तर आज नंतर आरामच झाला आहे. दिवसभर खेळल्यानंतर, भरपूर खेळल्यानंतर तर भरपूर आराम झाला आहे. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग करू येईन. तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या